हाय फ्रेंड्स, तुम बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत कुकरमध्ये रवा लाडू कसे तयार करायचे। अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा। यामध्ये रवा भाजायचं टेन्शन नाही आहे किंवा पाकाचं सुद्धा टेन्शन नाही आहे। खूप झटपट हे रवा लाडू तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम असे लागतात। त्यासाठी इथे मी घेतला आहे बारीक रवा आणि मी 1.5 वाटी किंवा 1.5 कप इथे रवा वापरला आहे। तुम्ही कुठल्याही वाटीने मेजरमेंट करू शकता। त्यानंतर इथे मी घेतली आहे साय, तर इथे मी अर्धा कप साय घेतली आहे। तर ही आपण छान फेटून घेऊया आणि लागेल तशीच आपण यामध्ये ॲड करायची आहे। तर छान फेटून घ्यायची आहे आणि ही म्हशीच्या दुधाची साय आहे, तुम्ही कुठल्याही दुधाची साय इथे वापरू शकता। तर सुरुवातीला आपण 3 चमचे साय यामध्ये टाकूया आणि नंतर लागलीच तरच आपण यामध्ये साय ॲड करणार आहोत। या लाडूंमध्ये तुपाचा वापरसुद्धा खूप कमी होतो आणि झटपट होणारे लाडू आहे, तोंडात टाकताच विरघळतात। तर नक्की घरी ट्राय करून बघा। आता ही साय आणि रवा आपण एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर 1 चमचाभर साय आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे। तर 1.5 वाटी आपण इथे किंवा 1.5 कप आपण रवा वापरला आहे आणि त्यासाठी आपण 4 चमचे इथे साय वापरली आहे। तर रवा घेताना तो बारीकच घ्यायचा आहे, नाहीतर प्रमाण हे चुकू शकतं। तर अशा पद्धतीने आपला रवा हा छान रेडी झाला आहे, छान क्रम्बल असा हा तयार झाला आहे। आता हा आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे। तर इथे मी एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवूया आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे। ज्या पद्धतीने आपण कुकर लावतो त्याच पद्धतीने करायचं आहे। तर जो आपण डब्यामध्ये मिश्रण टाकला आहे तो डबा आपण त्यामध्ये ठेवून देऊया आणि यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ ही मध्ये जाणार नाही किंवा पाणी हे रव्यामध्ये पडणार नाही, या पद्धतीचं झाकण ठेवून द्यायचं आहे। आणि आता आपण याला झाकण लावून कमीत कमी 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। आठ शिट्ट्यांनंतर कुकर थंड झाला आहे आणि आपण तो चेक करून बघूया। आणि त्यातला रव्याचा डबा आपण बाहेर काढून घ्यायचा आहे। तर हे पुन्हा छान मिक्स करूया। तर तुम्ही बघू शकता रवा आपला खूप छान फुलला आहे आणि त्याचा कलर सुद्धा थोडासा चेंज झाला आहे। आता आपण हा थोडासा थंड करून घेऊया। थंड करून झाल्यानंतर तो एका बाउलमध्ये किंवा परातीमध्ये घ्यायचा आहे। त्यामध्ये टाकूया चवीनुसार काजू बदामाचे काप। हे तुम्ही थोडेसे तुपावर भाजून घेतले तरी चालणार आहे। त्यानंतर बेदाणे, ते सुद्धा तुम्ही थोडेसे तुपावर भाजून घ्या, त्याने चव खूप छान लागते। त्यानंतर पिठी साखर, तर इथे आपण 1.5 कप रवा वापरला होता, त्यासाठी 1 कप पिठी साखर वापरत आहे। तुमच्या आवडीनुसार गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता। त्यानंतर वेलची पूड आणि हे पुन्हा आपण थोडंसं मिक्स करून घेऊया। मिक्स झाल्यानंतर लागेल तसं यामध्ये आपण तूप ॲड करणार आहोत। तर तूप हे गरम करून घ्यायचं, इथे मी साजूक तूप वापरणार आहे। तर तूप हे छान गरम करून घ्यायचं आणि सुरुवातीला आपण 3 ते 4 चमचे यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आणि लागलं तरच त्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत। चवीला हे लाडू खूप छान लागतात आणि खूप झटपटसुद्धा होतात। तर मी पूर्ण तूप जे आहे ते यामध्ये ॲड केलं आहे आणि अगदी छोटी वाटी आहे किंवा ज्या कपाने तुम्ही रवा मोजाल त्या कपाने पाव कप आपण इथे तूप वापरलं आहे। आता आपण लाडू वळून घेऊया। छोटे मोठे कसेही तुम्हाला आवडत असतील तसे लाडू वळून घ्यायचे आहे। हे लाडू 4 ते 5 दिवस सहज टिकतात, त्यांना काहीही होत नाही आणि टेस्टसुद्धा खूप छान येते। तर अशा पद्धतीने आपले लाडू हे छान रेडी झाले आहे। 1.5 कप रव्यामध्ये 11 ते 12 लाडू तयार होतात आणि चवीला सुद्धा भन्नाट लागतात आणि खूप झटपट सुद्धा होतात। तर नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील। आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।